बसा बसा बसून बसून घ्या. तुमचा हुकमेका कोणी घातला? कोण आहे? तू आहेस? लक्ष दे माझ्याकडे. बघा स्तवन झाले, गण सुद्धा झाले. आता कळलं बरोबर ना? बरोबर ना? मग जोशीवर तुमच्या बाजूवाल्या तुमच्या जोशीवर सपोर्ट करणार का? ना खर्चण्यासाठी संधी बोलते आला. मी पण पैसे घेतले, त्याने पण घेतले. लक्षात घ्या. मजबूत बघा. नक्की नक्की. म्हणून बुवा, ओ जोशी बुवा, आज तुम्ही इथं आहो. उद्या पुन्हा दापोलीमध्ये तुमची बारी आहे आणि परवा भाडला आपण दोघे जण आहोत. बरोबर की नाही? विषय कसा आणलाय बघा बुवा तुमच्यासाठी. ह्या बुवाना किती चांगले बोलला तुम्ही, हा वाईट बुवा बोलणार आहे. लक्षात घ्या. मंडळाने मला सांगितलं बुवा तुम्हाला माहिती आहे इथलं काय आहे ते. मी पहिल्यांदा आलोय. पण मंडळाला माझी एक विनंती आहे की माझ्यापेक्षा फटकल बुवा हा तुलेवाला आहे. 2 फाट्या 2 फाट्या बोलतोय मी. 2 फाट्या. म्हणून जर बुवा जर मला बोलला दुसऱ्या वारी म्हणजे पहिल्या वारीमध्ये काय शपथ संधी पुढे बुवाची गाठ आहे. लक्षात घ्या. कारण तुमचं बाजूचं गाव आहे बुवा. तुम्हाला जर जास्त बोललो तर 2 जवळ जागा ठेवणार नाही. लक्षात घ्यायचे. जोशी बुवा 2 बंधू पप्प्या बदलू. पप्प्या माझ्या सोन्या दिसना समोर दिसना. राधा एवढी मीडियाच्यासाठी. लक्षात घ्या. एक गाणा एक ना एक दिवस असा येईल. तो नेमका हाय कुठे हो? इकडे आहे का इकडे आहे? इकडे आहे. ए माझ्या मुकुंदा एक ना एक दिवस असा येईल. अरे आपल्या दोघांच्या प्रेमाची ग्वाही हा सारा जग देतच. कटिबंधना साक्ष अरे कटिबंधना साक्ष तो चंद्र सूर्य देईल. पण खरंच सांगते मुकुंदा या धर्तीवर आपलं प्रेम तसं अजरामर. हे टिकवण्यावर तुमचं काम आहे. पुरुषाचं लक्षात घ्या. कुठं पण वास काढायची नाही. कलियुगात राधा वयाने मोठी होती. हा कृष्ण छोटा पण लय मोठा. नावा बरोबर ना? नावान नाही मोठा कृष्ण. म्हणून काय म्हणते बघा. अरे प्रेममय जीवन माझी झाले काना काना. बाहेरून हृदय प्रेम सागरात झाले काना काना. आज मी प्रत्येक क्षणाला तुला आठवते काना काना. आणि साऱ्यांसाठी आणि खास तुझ्यासाठी गीत शब्द प्रेमाचे गाते काना आई लोकांनी सांगितलं म्हणून ना. नाही तर माझी गवंग डेंजर असते. म्हणून काय म्हणतोय बघा. व विषय कसा आणलाय बघा. सोन्या मोत्याची माळ काळा रंगानी जरी. ए काळ्या
सावळ्या अरे काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, पण काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, भुलविते आज मला त्याची बासुरी. व का म्हणते असं? सातव्या अवतारीमध्ये वचन दिलंस मला, मला 8व्या अवतारी भेटलास, मी आणि याची असून या नादाला लागली म्हणजे प्रेम ते नव्हतं. बुवा नादाला म्हणजे काय असा विषय घेऊ नको मनात, पण तुम्हाला सवय. वयाने मोठी राधा होती, कृष्ण लहान होता. त्या बाळाला मी ठेवले मांडीवरती, लक्षात घ्या. पण ह्याच्या बासुरीच्या प्रेमावरती, बासुरीच्या आवाजावरती मंत्रमुक्त झाली राधा, जीव लावला. काय म्हणते बघा, काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी. काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, काळा रंगाने जरी आहे तू श्री हरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी, फुलविते आज मला त्याची बासुरी. सवाई
भुलविते आज मला त्याची बासुरी. बरोबर ना?